मूर्तिजापूर येथील दैनिक पुण्यनगरीचे पत्रकार अन्वर खान यांच्यावर पोलिसांनी दाखल केलेल्या खोट्या गुन्ह्याची सखोल चौकशी करण्याची मागणी उपविभागीय अधिकारी यांच्यामार्फत महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे समस्त पत्रकारांनी निवेदनद्वारा केली. दिलेल्या निवेदनामध्ये नमूद केलं आहे की 29 नोव्हेंबर 2023 रोजी 20 वर्षांपासून पत्रकारिता क्षेत्रात काम करणारे दैनिक पुण्यनगरी वृत्तपत्राचे पत्रकार अन्वर खान यांच्यावर ठाणेदारांनी मनात आक्रोश ठेवून कोणतीही चौकशी न करता थेट गुन्हा दाखल केलाय. विशेष बाब म्हणजे या प्रकरणात कोणत्याही स्तरावर पोलिसांनी चौकशीसाठी पुढाकार न घेता किंवा तपास न करता घाईगडबडीत बदल्याची भावना मनात ठेवून खाकेचा दुरुपयोग केलाय. सदर गुन्हा बनावटी खोटा असल्यामुळे गावात नागरिकांनी नाराजी सुद्धा व्यक्त केली आहे. मूर्तिजापूरला सुरू असलेल्या अवैध धंद्यांबाबत अनेकदा पत्रकारांवर अन्वर खान यांनी पोलीस स्टेशनच्या संबंधित लोकांना न्याय मिळावा यासाठी बातम्या प्रकाशित केल्या आहेत. त्यामुळे ठाणेदारांचे पित्त खवळल्यानं एका राजकीय पक्षाच्या समाजकंटकांनी खाकीशी संगणमत करून षडयंत्र रचला. जुनी वस्ती परिसरात राहणारे स्वतःला शासकीय कॉन्ट्रॅक्टरदार म्हणणारे खोटा खंडणीचा गुन्हा दाखल करण्यासाठी प्रवृत्त केल्याची चर्चा सुद्धा शहरात आहे. मूर्तिजापूर शहरात अवैध धंदे व इतर गुन्हेंबाबत पोलीस पुढाकार घेत नाही. फक्त याच प्रकरणात पोलिसांनी रुची दाखवली, इतर प्रकरणात पोलीस थेट गुन्हा दाखल करत नाही. फिर्यादींना वारंवार पोलीस स्टेशनच्या चक्रा माराव्या लागतात. अन्वर खान पत्रकाराला न्याय मिळावा यासाठी समस्त पत्रकारांनी आमदार हरीश पिंपळे यांची भेट घेतली आहे, सविस्तर चर्चा केली आहे. एवढी ज्येष्ठ पत्रकार दिलीप देशमुख, दीपक अग्रवाल, दीपक जोशी व अन्य पत्रकार उपस्थित होते. निवेदनाची प्रतिलिपी गृहमंत्री, पालकमंत्री, विरोधी पक्षनेता, पोलीस महासंचालक, पोलीस निरीक्षक अमरावती, परिक्षेत्र अमरावती, खासदार, आमदार, जिल्हाधिकारी, जिल्हा पोलीस अधीक्षक तसेच उपविभागीय अधिकारी, उपविभागीय पोलीस अधिकारी यांना देण्यात आली आहे. लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ ज्याला म्हटला जातो पत्रकारितेचा, तोच लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ हा खिळखिळा करण्याचा प्रयत्न मूर्तिजापूर शहरातल्या काही अधिकाऱ्यांनी केलेला आहे. आमच्या एका पत्रकार बांधवावर काही कारण नसताना खंडणीचा गुन्हा दाखल केलेला आहे. वास्तविकता संबंधित पत्रकार हा 21 वर्षापासून पत्रकारिता करतो. 21 वर्षामध्ये त्याच्यावर कुठल्याही प्रकारचा गुन्हा दाखल झालेला नाही. परंतु हे जे नवीन अधिकारी या ठिकाणी आले, तर या अधिकाऱ्यांनी त्यांचं काय असेल ते आम्हाला माहीत नाही काही. परंतु या पत्रकारावर हा जो गुन्हा या ठिकाणी दाखल केला आणि मुस्कटबाजी जी या ठिकाणी केलेली आहे, लोकशाहीचा गळा दाबण्याचा प्रयत्न या ठिकाणी या पद्धतीने जर होत असेल तर हे आम्ही कधीही खपून घेणार नाही. तर या संदर्भामध्ये आम्ही या घटनेचा या ठिकाणी निषेध करतो आणि संपूर्ण पत्रकार बांधवाच्या वतीने आम्ही या पत्रकाराच्या पाठीशी या ठिकाणी 100% उभं राहू एवढी आम्ही ग्वाही देतो. सुमित सोनुणे, बातमीपत्र मूर्तिजापूर.